ते म्हणतात ना, लॉयडलीसारखी क्लिअरनेस कुठल्याच साऊंडमध्ये नाही, तर ते खरं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 50 दिवस 50 साऊंडच्या सिरीजमध्ये. आजचा आहे दिवस 7वा आणि दिवस 7वामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लॉयडलीची नेक्सस 2.0 सिरीज. साऊंडचं नाव आहे जयशंकर ऑडिओ फ्रॉम पुणे. या साऊंडबद्दल जास्त काय सांगत बसत नाही. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Boom,